नमस्ते. मैं चिकन फ्राय राईस बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा भात आहे शिजवलेला, म्हणजे पाव किलो तांदूळ आणले बासमतीचे. हे पाव किलो म्हणजे भात शिजवून घेतलाय पाणी काढून. आणि त्याच्यासाठी चिकन आहे, थोडंसं चिकन घेतलंय. हा कोबी आहे, म्हणजे कोबी पण थोडासा 1 वाटी कोबी घेतलाय. हे चिकन म्हणजे ना बिना हड्डीचं आहे, म्हणजे हड्डी काढून घेतली आहे. हा कोबी आहे 1 वाटी. हे मसाला आहे, म्हणजे घरचा मसाला आहे, मिरची पावडर. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे टोमॅटो आहे, 1 टोमॅटो घेतला आहे. हे कोथिंबीर आहे, म्हणजे कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे. हे कढीपत्ता आहे आणि हा कांदा आहे, 1 कांदा घेतला आहे. त्यासाठी हे तेल आहे, हे दही आहे, हे मीठ आहे, हे अंडी आहे आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे. आता मी पहिला आहे ना चिकन तळून घेणार आहे, चिकन फ्राय करणार आहे. हे पहिलं चिकन घेते, म्हणजे फ्राय करायची आहे ना म्हणून. हे 2 चमचे दही, हे कॉर्नफ्लॉवर आहे 1 चमचा, हे मीठ आहे थोडंसं, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. 1 चमचा घेतली अद्रक लसूणची पेस्ट, अर्धी याच्यामध्ये टाकते, अर्धा चमचा. आणि अर्धा चमचा नंतर चिकन फ्रायमध्ये टाकायचे आहे, राईसमध्ये. हे मिरची पावडर आहे, ही पण थोडीशी घेते. आता सगळं कालवून आहे ना हे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे 15 मिनटं आहेत ना, हे असं कालवून आहे ना ठेवायचं आहे साईडला. हे चिकन आहे ना 15 मिनटं झाकून ठेवते आणि नंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे, फ्राय करायची आहे. 15 मिनटं झाले आहे, आपण हे आता बघूया. म्हणजे आता ते ना त्याच्यामध्ये चांगलं मुरलं आहे, छान झालं आहे. आता मी ते तेल बघा तापत ठेवलं आहे आणि गॅस फास्ट. तेल तापलं आहे, आता त्याच्यामध्ये आहे ना हे चिकन आता एक एक फोडी करून अशी सोडते. आता बघूया आपण फिरवून. आता चांगले आपल्याला गोल्डन कलरचे लाल होईपर्यंत तळायचे आहे, म्हणजे ते शिजायला पाहिजे ना म्हणून. ते फ्राय झाले आहे, आता मी काढते. आणि बाकीचे पण आहे ना असेच फ्राय करून घ्यायचे. हे चिकन फ्राय करून झालं आहे, हे असं फ्राय केलं आहे तेलामध्ये. आता आपण भात फ्राय करूया, भाताची. गॅस पेटवला आहे, तेल पण टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते, त्याच्यामध्ये हा कढीपत्ता टाकते. कढीपत्त्याची पानं टाकली आहे 4-5. आता त्याच्यामध्ये आहे ना ते अद्रक लसूण टाकते, पेस्ट बनवली आहे अर्धा चमचा. कारण अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये चिकनमध्ये टाकलं होतं ना फ्रायमध्ये. आता याच्यामध्ये आहे ना हा कोबी 1 वाटी घेतला आहे, तो टाकते. आपण कसं घरगुती बनवतोय ना, मग घरगुती आपण भाज्या म्हणजे अनेक प्रकारचे टाकू शकता. गाजर टाकू शकता, शिमला मिरची टाकू शकता, असं म्हणजे भाज्या आपण टाकू शकतो असं. आता माझ्याकडे शिमला मिरची नाही होते ना, मी कोबी होता, कोबी टाकला. हा जरा कोबी शिजायला द्यायचा, जरा फ्राय होऊ द्या. त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकणार आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना टोमॅटो टाकते. गॅस कसा फास्ट ठेवूनच करायचं असतं, पण मध्ये मध्ये आपण कसं घरगुती आहे ना, ते आपले थोडे हात पटापट चालतात. त्याच्यामुळे कसं गॅस जरा कमी करायचं मग टायमाने.
आता त्याच्यामध्ये आहे ना मी अंडा फोडून टाकते. अंडा कसं सगळं मिक्स झाला पाहिजे म्हणून आपण भाज्या टाकले ना मग नंतरच अंडा टाकायचा. आता मी गॅस कमी केला होता, आता जरा फास्ट करते. तुम्हाला सोया सॉस मी दाखवला नाही होता, आता मी दाखवते. हे सोया सॉस आहे, हे सोया सॉस आहे. हे सोया सॉस आहे ना थोडासा टाकायचा, 1 चमचा टाकायचा. एवढा असा 1 चमचा टाकायचा. आपल्याकडे कसा असला तर टाकायचा, नसला तर नाही टाकायचं. घरगुती आपण बनवायची मस्तपैकी. आता मिरची पावडर टाकते थोडीशी, कारण चिकनमध्ये पण टाकलेलं आहे ना. तर गॅस थोडा फास्ट करते. आता हे सर्व आहे ना भाज्या टाकून झाले. आता त्याच्यामध्ये हे चिकन टाकते. आपले चिकन फ्राय किती मस्त होणार आहे. जरा बारीक गॅस करते हा, मग चिकनला कसं सगळं भाज्या लागले पाहिजेत ना. आता छान भाजी बनली आहे. आता त्याच्यामध्ये मी भात टाकते. 1/2 किलो तांदूळ घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते, म्हणजे मीठ चिकनमध्ये आहे, म्हणजे असं चवीपुरतं थोडं टाकायचं. गॅस थोडं फास्ट करून आता सगळं एकत्र करायचं आहे, मिक्स एकदम. त्याच्यामध्ये कसं पाणी वगैरे नाही टाकायचं, असं सुकत बनवायचं. आता कोथिंबीर टाकते, थोडी कोथिंबीर टाकायची. आपला फ्राईड राईस मस्त चिकनचा तयार झालेला आहे, रेडी. आता मी तुम्हाला काढून दाखवते. गॅस बंद करते. छान झाला आहे चिकन फ्राईड राईस आहे ना, मस्त छान झाली आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरती, म्हणजे अशी टाकते बघा. छान झाली आहे, तुम्ही पण बनवा अशी आहे. आणि एकदा बनवून बघा आणि मला सांगा कशी झाली ती.